नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत ना? मी लीना किनके तुमचे एन्जॉय चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत अत्यंत हेल्दी अशी एक रेसिपी की जिच्याने पोटही भरतं आणि आपल्याला विटॅमिन्स पण मिळतात. आता बऱ्याच भाज्या बाजारामध्ये अवेलेबल असतात. आपण वेगळ्या पद्धतीचे पराठे नेहमीच करत असतो भाज्यांचे, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे बीटचे पराठे कसे करायचे. ते करण्यासाठी मैत्रिणींनो आपल्याला काय काय लागणार आहे आपण ते बघूया. आता बीटचे पराठे करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे बीट. आता साधारण एक अर्धा पाव बीटमध्ये आपलं एक बीट बसतं. तेवढ्या बीटमध्ये 4 ते 5 जणांचे पराठे होतात. तुम्हाला जास्त बीट आवडत असेल तर जास्त बीट पण आपण टाकू शकतो. आता इथे पाण्यामध्ये बीट मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ते पातेल्यात पाणी टाकून त्याच्यामध्ये बीट टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये त्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. ज्या पद्धतीने आपण बटाटा उकडतो त्या पद्धतीने बीट मी शिजवून घेतलेलं आहे. शिजलेल्या बीटची साल काढून टाकायची आहे आणि नंतर तिला मी किसणीने किसून घेतलेला आहे. आता इथे हा बीटचा किस रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी टाकणार आहोत. आता पराठे खाण्यासाठी सर्वप्रथम याच्यामध्ये मी अर्धा चमचा लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ही टाकल्यानंतर तिच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी तिखट टाकणार आहे. पराठे जास्त तिखट आवडत असतील तर तुम्ही जास्त तिखट टाकलं तरी चालेल. 1.5 चमचा मी साधारण इथे अंदाजे तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकायचं आहे आणि याच्यामध्ये हेच टाकल्यानंतर पिठं टाकायचे आहेत. आता गव्हाचं पीठ टाकणार आहे. फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा हे पराठे होतात. तुम्हाला हवं असेल तुम्ही थोडं डाळीचं पीठ टाकलं तरी चालेल. इथं मी फक्त गव्हाच्या पिठाचेच हे पराठे करणार आहे. आता गव्हाचं पीठ टाकल्यानंतर पाणी टाकून असा हा गोळा छान असा मळून झालेला आहे. तुम्ही बघत असाल की किती सुंदर असा त्याला कलर आलेला आहे, गुलाबी कलरचा. आता हा बीटचा पराठा रेडी झालेला आहे. आता बीटचा पराठा करतोय आपण. आता नेहमी आपण पराठे करतो, कधी गोल कधी त्रिकोणी. आज चौकोनी पराठा आपण करणार आहोत. आता हा चौकोनी पराठा केल्याने छोट्या मुलांना लवकरच ते मुलं अट्रॅक्ट होतात आणि छान शेप बघून ते चटकन खायलाही बसतात. आता हा बीटचा पराठा शेकून घ्यायचा आहे गॅसवर. एका मंद आचेवर 2 साईडने शेकून घ्यायचा आहे आणि मग तूप, बटर किंवा तेल टाकून आपण त्याला शेकू शकतो. आपल्या चवीप्रमाणे, आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. आता इथे साधारण मी तेल टाकून हा शेकलेला आहे. आता सगळ्या साईडने पराठा छान शेकून घ्यायचा आहे आणि हा पराठा तुम्ही चटणीसोबतसुद्धा मुलांना खायला देऊ शकतात जर आवडत असेल मुलांना चटणी तर, किंवा सॉससोबत पण हा पराठा खाऊ शकतात. पण इथे हा जर पराठा आपण दह्यासोबत खाल्ला तर यातले जास्त जीवनसत्व आपल्या शरीरात जातात. कारण दही हे अँटीऑक्सिडंट्स वाढवतं आणि बीट हे आपलं हिमोग्लोबिन लेवल वाढवतं. त्यासाठी आपल्याला बीट हे खायलाच पाहिजे शरीरामध्ये. प्रत्येक वेळेस बीटचे काप किंवा सलाड म्हणून आपण खाऊ असं नाही आहे. आणि मोठे खातात पण लहान मुलं शक्यतो कंटाळा करतात. मग त्यासाठी पराठा ही अत्यंत साधी सरळ अशी छान अशी रेसिपी आहे. अशा प्रकारे हे पराठे तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले असे बीटचे पराठे तयार होतात. ते आता चौकोनीच करायचे असं नाही आहे. आपल्याला हवे असेल तर आपण ते गोल पण लाटू शकतो. आणि इथे दह्यासोबत मी ते सर्व करत आहे. तुम्ही बघत असाल की काही चौकोनी आणि काही गोल पराठे तुम्हाला मी इथे करून दाखवले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते करू शकता. अशी ही बीटचे पराठे साधी सरळ आणि छान रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघत असाल किती छान हा पराठा फुगतोय आणि त्याला किती सुंदर असा पिंक असा कलर आलेला आहे. तर नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.